बेस्ट मराठी आयुर्वेदाचा खजिना या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण छातीत साठलेला कफ दूर करण्याचा अत्यंत प्रभावशाली घरगुती आयुर्वेदिक उपाय पाहणार आहोत. मित्रांनो, छातीतला कफ दूर करण्यासाठी आपल्याला आवश्यक असतील अलसी म्हणजेच जवसाच्या बिया. या जवसाची अनेक लोक चटणी करून सुद्धा खातात. या जवसाला इंग्लिशमध्ये फ्लॅक्स सीड्स असंही म्हणतात. मित्रांनो, कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला हे जवसाचं बी म्हणजेच फ्लॅक्स सीड्स अलसी अगदी सहज मिळून जातील. आयुर्वेद असं मानतं की या जवसाचा वापर करून छातीत साठलेला जुन्यात जुना कफ आपण दूर करू शकतो. मित्रांनो, या जवसाचा वापर नक्की कसा करायचा आहे, अगदी संपूर्ण माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. आयुर्वेदावर ज्यांचा विश्वास आहे त्यांनी कृपया व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि आपण जर आमच्या बेस्ट मराठी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज, आयुर्वेदिक व्हिडिओज आपल्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. मित्रांनो, फ्लॅक्स सीड्स म्हणजेच हे जे जवसाचं बी आहे, केवळ 1 चमचाभर आपण या ठिकाणी वापरणार आहोत. लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत प्रत्येक जण हा उपाय करू शकता. उपाय नक्की कसा करायचा आहे जाणून घेऊया. यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये 1.5 कप पाणी घ्यायचं आहे आणि या 1.5 कप पाण्यामध्ये 1 चमचा जवसाचं बी टाकायचं आहे. हा चमचा थोडासा मोठा असेल, म्हणजेच ज्याला आपण टीस्पून असं म्हणतो तो चमचा वापरू नका, आपण टेबल स्पून वापरायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे 1 चमचा टेबल स्पून जवसाचं पीठ टाकल्यानंतर आपण गॅस फुल फ्लेमवर ठेवायचा आहे. जोपर्यंत या मिश्रणाला उकळी येत नाही तोपर्यंत गॅस फुल असेल. हे मिश्रण अधूनमधून आपण चमच्याने ढवळत राहायचं आहे आणि एकदा याला उकळी फुटू लागली की त्यानंतर मात्र गॅस हा लो टू मीडियम म्हणजेच कमी ते मध्यम आचेवर ठेवायचा आहे. मित्रांनो, हे मिश्रण तयार होण्यास साधारणतः 5 ते 7 मिनिटे लागतील. 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला दिसेल की हे जे 1.5 कप पाणी आहे त्याचं रूपांतर अर्ध्या म्हणजेच पाऊण कप पाण्यात झालेलं आहे. जोपर्यंत हे मिश्रण अर्ध होत नाही तोपर्यंत ते आपल्याला लो टू मीडियम म्हणजेच कमी ते मध्यम आचेवरती तापवत ठेवायचं आहे. गॅस जास्त फुल करू नका, जेणेकरून त्या अलसीच्या बियांचा, या जवसाच्या बियांचा संपूर्ण अर्क त्या पाण्यात उतरेल. मित्रांनो, 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत आणि आपण पाहू शकता की हे मिश्रण जवळपास निम्म झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित गाळून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता की हे मिश्रण एक प्रकारे एका जेलीसारखं बनलंय, चिकट बनलंय. अनेक जण याचा पिण्यासाठी वापर करतात, मात्र आमचा सल्ला राहील याला प्यायचं नाहीये. अनेकांना याची ॲलर्जी असू शकते. आपण हा जो पातळ द्रव आहे तो गाळला नाही तरीही चालेल. तो ज्या व्यक्तीला छातीत कफ झालेला आहे, कफ साठलेला आहे, त्या व्यक्तीच्या छातीवर चोळायचा आहे. त्या व्यक्तीच्या छातीवर सकाळ आणि रात्र या 2 वेळेला तो व्यवस्थित छातीवरती चोळायचा आहे. चोळल्यानंतर त्यावरती एक छोटंसं कापड टाका, रुमाल टाकला तरीही चालेल आणि वरून आपण पांघरून घ्यायचंय. मित्रांनो, साधारणतः 15 ते 20 मिनिटे अगदी तसंच आपण थांबा. आपल्याला दिसून येईल, जर नुकताच तुम्हाला कफ झालेला असेल तर पहिल्याच या उपायामध्ये तुम्हाला 100% फरक दिसून येईल, कफ निघून जाईल. लहान बालकांच्या बाबतीत ज्यांचं वय 3 वर्षापेक्षा कमी आहे त्यांच्या पालकांनी वैद्यकीय सल्ला नक्की घ्या. आपल्या फॅमिली डॉक्टरला विचारा की अशा प्रकारचा आयुर्वेदिक उपाय केला तर काही हानी तर नाही ना. शक्यतो काय होतं की लहान मुलांच्या बाबतीत हा लेप लावल्यानंतर थोडेसे जुलाब म्हणजेच मोशन होऊ शकतात. त्याने कोणतीही हानी होत नाही, केवळ पोट चांगल्या प्रकारे साफ होतं. तर ते वैद्यकीय सल्ल्याने याचा वापर करू शकता. मित्रांनो, आठवड्यातून सलग 3 दिवस जर आपण हा उपाय केला तर छातीतला कसलाही कफ हा निघून जाण्यास 100%. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, हे जे मिश्रण आहे, हे जे लोशन आहे ते कोमट असताना लावायचं आहे. खूप गरम किंवा खूप थंड झाल्यानंतर ते लावू नका. कोमट असतानाच त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळतो आणि एकदा बनवलेलं मिश्रण हे पुन्हा पुन्हा वापरता येत नाही, त्याचा पुनर्वापर करता येत नाही. हे सुद्धा लक्षात ठेवा. प्रत्येक वेळी तुम्हाला अशा प्रकारे हे लोशन तयार करावं लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.